तळ कोकणात विजयादशमी दिवशी सोनं लुटण्याची परंपरा आणि शिवलग्न सोहळा हा एक डोळ्यांचं पारणं फेडणारा सोहळा असतो। हा सोहळा अनुभवण्यासाठी हजारो भाविक जिल्ह्यातून आणि जिल्ह्याबाहेरून उपस्थित असतात। वेंगुर्ला येथील रवळनाथ मंदिर इथेही हा सोहळा शेकडो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला। नवरात्र उत्सवाची सांगता दसऱ्यानं म्हणजेच विजयादशमीनं होते। या दिवशी वेंगुर्लेचं ग्रामदैवत श्रीदेवी सातेरी मंदिरातून तरंग देवता रवळनाथ मंदिर इथं शिवलग्न सोहळ्यासाठी येतात। शिवलग्न सोहळ्यापूर्वी रामेश्वर मंदिरात अनादी कालापासून सोनं लुटण्याची परंपरा जपली जाते। परब मानकरी आणि गावच्या वतीनं तहसीलदार ओंकार ओतारी यांच्या हस्ते सोन्याचं झाड म्हणजेच आपट्याचं झाडाचं पूजन करण्यात आलं। त्यानंतर हजारो भाविकांनी आपट्याची पानं लुटली म्हणजेच सोनं लुटलं। त्यानंतर उपस्थितांनी पानं एकमेकांना देत या सोहळ्याचा आनंद लुटला। शेकडो भाविकांच्या उपस्थितीत शिव आणि शक्ती यांचा लग्न सोहळा पार पडला। या सोहळ्यानंतर तरंग देवता पावणेरला निघाल्या। अनादी कालापासून सुरू असलेली ही परंपरा आजही वेंगुर्ल्यात जपली जाते। आज विजयादशमी या ठिकाणी रामेश्वर मंदिरमध्ये पारंपरिक पद्धतीने जे काय उत्सव चालू होतात त्याप्रमाणे हा एक सोहळा आहे। इथे सोनं लुटणं हा कार्यक्रम या ठिकाणी दररोज संध्याकाळी दर दसरे दिवशी 5 वाजता या ठिकाणी हा कार्यक्रम होतो। या ठिकाणी माझ्या मागे 2 या ठिकाणी शमी वृक्षांची झाडं लावलेली आहेत। त्या दोन्ही झाडांपैकी एका ठिकाणी आमच्या परब मानकऱ्यांपैकी एक नंबर मानकरी या ठिकाणी पूजेस बसतात आणि दुसऱ्या ठिकाणी शासकीय अधिकारी म्हणजे तहसीलदार या ठिकाणी पूजेस बसतात। या ठिकाणी आता पूजा झाली आहे, सगळं सोनं लुटण्याचा कार्यक्रम झालेला आहे। आता यानंतर रवळनाथ मंदिर येथे शिवलग्न म्हणजे तरंग देवतांचे लग्न या ठिकाणी होणार आहेत। त्या तरंग देवतांच्या लग्नासाठी आपण सर्वांनी रवळनाथ मंदिरमध्ये यावं। कसा हा सोहळा शिवलग्न सोहळा म्हणजे पारंपरिकपणे रवळनाथ मंदिर मधून आज तरंग देवता नवीन साड्या नेसून या ठिकाणी लग्नासाठी उभ्या करतात। त्या ठिकाणी पाहुणाई विरुद्ध एका उलट्या दुसऱ्या या बाजूला रवळनाथ आणि भूतनाथ अशी 2 तरंग असतात। या दोघांचे लग्न होतं अशी एक पद्धत आहे, पारंपरिक पद्धत आहे। बऱ्याच ठिकाणी म्हणजे आता कोकणातील सगळ्या ठिकाणी अशी पद्धत आपल्याला पाहायला मिळतं। शिवलग्न म्हणतात किंवा तरंग देवाची लग्न असा हा सोहळा असतो आणि तो सोहळा या ठिकाणी रवळनाथ मंदिर मध्ये होणार आहे। शिवशक्तीचं मिलन असं म्हटलं जातं। शिव आणि शक्ती, शिवशक्तीचं मिलन असं म्हटलं जातं। तरंग देवता म्हणजे 2 तरंग आहेत, ती रवळनाथ आणि भूतनाथ ही दोन्ही रुद्र अवतार आहेत आणि पावणा ही शक्ती आहे, देवी आहे। अशी त्यांची लग्नाचा एक सोहळा केला। शिव आणि शक्तीचं मिलन होतं। शिव आणि शक्तीची ताकद या ठिकाणी राहते। संपूर्ण गावावरती त्यांची सगळ्यांची कृपा असते आणि त्यांची आशीर्वाद घेणे संपूर्ण गाव त्या ठिकाणी लोटला जातो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।